औरंगाबाद जिल्ह्यातील करमाड येथे महापुरुषाच्या पुतळ्याजवळ असलेल्या बार आणि देशी दारूचं दुकान तातडीने स्थलांतरित करण्यात यावं या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने राज्य उत्पादन शुल्क अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं आहे। करमाड या ठिकाणी भर नागरी वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ देशी दारू व बारचे स्थलांतर होत आहे। त्यामुळं आम्ही या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आहे की ते स्थलांतर थांबवण्यात यावं व रद्द करण्यात यावं। त्याकरिता आमची विनंती राज्य उत्पादन शुल्क यांना अशी आहे की अगोदर देशी दारू व बारचे दुकान हे गावामध्ये होते आणि गावामधून आता सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या लगतच व त्या ठिकाणी शैक्षणिक संस्था, धार्मिक स्थळे, बौद्ध विहार, बस स्थानक व बस डेपो, मंदिर, शाळा, राष्ट्रपुरुषांचे पुतळे असून सदरील हे दुकान त्वरित स्थलांतरित होण्याचे रद्द करावे अशी आमची रिपब्लिकन सेनेच्या वतीने मागणी आहे।